त्यावेळी मी इंजिनिअरिंगच्या 3ऱ्या वर्षाला होतो आणि आता माझ्या एक्झाम झाल्यामुळं मला 15-20 दिवसाच्या सुट्ट्या होत्या. तसं पण आमचं गाव म्हणजे एक खेडेगाव होतं. त्याच्यामुळं मी सुट्टीला माझ्या काकांकडे नेहमीच जायचो. माझे काका नवीन मुंबईमध्ये पनवेलमध्ये राहायला होते. काकांची दोन्ही मुलं पण माझ्याच वयाची. एकाचं नाव निशांत आणि दुसऱ्याचं नाव नचिकेत. काका मुंबईलाच एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला होते. काकांच्या घरची परिस्थिती चांगली होती. आता जसं मला सुट्ट्या लागल्या तसं मी माझ्या काकांकडे निघालो. त्या दिवशी काकांच्या घरी माझा पहिला दिवस असेल. मी आल्यामुळे नचिकेत आणि निशांतला पण खूप आनंद झालेला होता. निशांत आता 2nd इयरला होता आणि नचिकेत आता 12वीला होता. नचिकेतला बाहेर फिरण्याची, बाहेरचं खाण्याची खूपच आवड होती. निशांतला पण अशा गोष्टी करायला आवडायच्या, पण तो मात्र थोडा अभ्यासू वृत्तीचा होता. तो आपला अभ्यास सांभाळत बाकीच्या गोष्टी करत होता. पण नचिकेत मात्र एकदम स्वच्छंदी, एन्जॉयमेंट करत आयुष्य जगणारा, पुढच्या काळाची चिंता न करणारा अशा वृत्तीचा होता. दोघांमध्ये थोडासा विरोधाभास होता, तरी पण त्यातून दोघांमध्ये एक चांगलं बॉन्डिंग होतं. मी मात्र एकदम साध्या स्वभावाचा होतो आणि काकांकडे गेलो की मी त्या मुलांप्रमाणेच वागायचो. त्यांच्यासोबत खेळणे, फिरणे, एन्जॉय करणे यातच मला खूप आनंद वाटायचा. आता मी तिथं जाऊन 2-3 दिवस झाले असतील. दिवस खूपच मजेत चालले होते. पण एक दिवशी काका आणि काकूला कोल्हापूरला एका पाहुण्याच्या लग्नाला जायचं होतं. जवळजवळ 2 दिवस ते आता घरी येणार नव्हते. लांबचा प्रवास असल्यामुळं काकांनी त्यांच्या 4 व्हीलरमध्ये जायचं टाळलं आणि एसटीनेच ते दोघे सकाळी निघाले. नचिकेत त्यांना एसटी स्टँडवर पोचवून आला होता. आता दुपारच्या जेवणासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये जायचं ठरवलं. दुपारी साधारणतः 12:30-1 वाजता आम्ही एका छानशा हॉटेलवर जेवायला गेलो. जेवण पण खूप छान होतं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही तिघंजण तिथेच जरा गप्पा मारत बसलो. त्यावेळी नचिकेतनंच विषय काढला. नचिकेत आमच्या दोघांकडे बघत म्हणाला, आपण ट्रेकिंगला जाऊया का? तसं निशांत त्याच्याकडे बघत म्हणाला, काय वेडबीड लागले का काय? उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यामध्ये ट्रेकिंग करणं शक्य नाही आणि मला अभ्यास पण खूप आहे. तसं नचिकेत म्हणाला, अरे काय सारखा अभ्यास करतोय, तू दिवसभर अभ्यास कर ना, आपण संध्याकाळी जाऊ ट्रेकिंगला. तसं निशांत म्हणाला, काय वेडा आहेस का तू? संध्याकाळी अंधारामध्ये ट्रेकिंगला कोणी जाईल का? तसं नचिकेत म्हणाला, अरे माझे सगळे मित्र नाईट ट्रेकिंगला जातात. रात्री जर आपण ट्रेकिंगसाठी गेलो तर आपल्याला उन्हाचा त्रास होणार नाही आणि आपली दमछाक पण होणार नाही, डिहायड्रेशन होणार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी नचिकेत आम्हाला पटवून द्यायला लागला होता, कारण तो नेहमी हेच करत आलेला होता. त्याचे बरेचसे मित्र रात्रीसुद्धा असे डोंगर कड्यावर फिरण्यासाठी जायचे, पण नचिकेतला मात्र त्यांच्यासोबत जाता येत नव्हतं, कारण काका काकू त्याला रात्री बाहेर सोडणार नव्हते. पण आता काका काकू घरी नसल्यामुळं त्याच्याकडे ही नाईट ट्रेकिंगची चांगली संधी होती. पुन्हा त्यानं बरेचसे फासे टाकल्यानंतर निशांत शेवटी एकदाचा तयार झाला आणि ते दोघेजण माझ्याकडे बघत मला विचारायला लागले, विजू तुझं काय म्हणणं आहे? तसं मी त्या दोघांकडे बघत म्हणालो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही जर तयार असाल तर मी येईन तुमच्यासोबत, पण मला यातली काहीच माहिती नाही. नचिकेत तुला खात्री आहे ना आपण रात्रीचं कुठं चुकणार नाही? तसं नचिकेत म्हणाला, काहीच टेन्शन घेऊ नको आणि आपण अशा रिस्की ट्रेकिंगला जाणार नाही. माझ्या डोक्यामध्ये एक वेगळं लोकेशन आहे जे जाण्यासाठी एकदम सेफ आहे, पण थोडासा थ्रिलिंग एक्सपिरियन्स राहणार आहे. आता आमचा प्लॅन तिथंच हॉटेलवर फायनल झाला. एक्साइटमेंट खूपच वाटायला लागली होती, कारण असलं काहीतरी थ्रिलिंग करायला मला पण मनातून आवडायचं, पण मला ते गावाकडे करता येत नव्हतं. पण इथं नचिकेतमुळं या गोष्टी शक्य होणार होत्या, त्यामुळं मनातून मलासुद्धा आनंद झालेला होता. आता आम्ही तिघेजण पुन्हा घरी गेलो आणि संध्याकाळच्या ट्रेकची तयारी करायला लागलो. नचिकेतकडं ट्रेकिंगचं सगळं सामान होतं. त्यानं आपल्या इन्स्ट्रुमेंटची सगळी बॅग एकदम व्यवस्थित भरून पॅक केली. संध्याकाळी 8 वाजताच आम्ही आमच्या कारमधून घरातून बाहेर पडलो आणि आम्ही पनवेलवरून मोठ्या एक्सप्रेस हायवेला लागलो. आमची गाडी भरधाव वेगाने खंडाळ्याच्या दिशेने पळायला लागली. नचिकेत स्वतः गाडी चालवत होता. निशांत नचिकेतच्या बाजूच्या सीटवर बसलेला होता. तसा निशांत नचिकेतकडे बघत विचारायला लागला, अरे नचिकेत, सगळं खरं आहे, पण आम्हाला सांग तरी एकदा, आपल्याला ट्रेकिंगला जायचं आहे कुठे?
ती लोकेशन कुठे आहे? तसं नचिकेत म्हणाला, ही लोकेशन फारशी फेमस नाही. पनवेलच्या थोडंसं बाहेर गेलं की आपल्याला थोडंसं आतमध्ये जावं लागणार आहे. तिथे एका छोट्याशा डोंगरावर एक एकदम जुनं मंदिर आहे. त्या मंदिराबद्दल मी माझ्या मित्रांकडून बरंचसं ऐकले. एकदम चढेकडे वगैरे नाहीत तिथं, पण त्या डोंगरावर आजूबाजूला खूप दाट झाडी आहे. एकदम ॲमेझॉनच्या जंगलात गेल्यासारखं वातावरण आहे तिथं. आणि तसल्या झाडीतून आपल्याला पाऊलवाट शोधत शोधत त्या मंदिरापर्यंत जायचं आहे. आपल्याला वाटेमध्ये बरेचसे झरे लागतील, वेगवेगळे प्राणी बघायला मिळतील. 1-2 ठिकाणी थोडेसे रिस्की पॉईंट आहेत, पण त्याच्यासाठी लागणारी सगळी साहित्य आपल्याजवळ आहे, असं नचिकेत आम्हाला सांगायला लागला. जवळजवळ एक अर्धा तास त्या हायवेने पुढे गेल्यानंतर अचानक त्याने गाडी सर्व्हिस रस्त्याने बाजूला घेतली आणि तो लेफ्टला वळला. आता एक छोटा रस्ता आम्हाला लागला होता. रस्त्याच्या आजूबाजूची घरं आता एकदम कमी झाली होती. कमी काय म्हणता, आजूबाजूला आता तुम्हाला एकसुद्धा घर दिसत नव्हतं किंवा एकसुद्धा हॉटेल दिसत नव्हतं. हळूहळू रस्त्याच्या बाजूची झाडं खूपच दाट व्हायला लागली आणि हळूहळू आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही एखाद्या जंगलात वगैरे आलो आहे की काय. आणि एक ठिकाणी गेल्यानंतर अचानक डांबरी रस्ता संपला, म्हणजे तो त्या रस्त्याचा शेवट होता. त्या ठिकाणी नचिकेतनं एका साईडला गाडी पार्क केली. आम्ही नचिकेतला विचारलं, नचिकेत, अरे इथं तर रस्ता संपला आहे, तुला माहीत तर आहे ना आपण योग्य ठिकाणी आलो आहे का? तसं नचिकेतनं सांगितलं, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी माझ्या सगळ्या मित्रांना विचारून खात्री करूनच आलो आहे इथे. ते नेहमी इथंच गाडी पार्क करतात. त्यांनी मला तशी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि आमचं सगळं सामान गाडीतून बाहेर काढलं. आम्ही आमचे ट्रेकिंग शूज आणि ट्रेकिंगचे सगळे कपडे वगैरे घातले. लागणारं सगळं साहित्य आम्ही आमच्या सोबत घेतलं. त्याच्याबरोबर आम्ही आमच्या बॅग्समध्ये भरपूर पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि वाटेमध्ये दमलो तर खाण्यासाठी बरीचशी चिप्सची पाकिटं आणि बिस्किटाचे पुडे पण घेतलेले होते. आम्ही आता आमची गाडी चांगली लॉक करून आमचं सगळं सामान घेऊन नचिकेतच्या मागं जाऊन उभं राहिलो. तसं नचिकेतने त्याचा मोबाईल बाहेर काढला आणि तो आपल्या मोबाईलमध्ये मॅप ओपन करून काहीतरी बघायला लागला. पुन्हा काहीतरी लक्षात आल्यासारखं तो म्हणाला, हां आलं लक्षात, चला आता या माझ्या मागं. असं म्हणत तो आता पुढं पुढं चालायला लागला. त्या डांबरी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या एका कच्च्या पाऊलवाटेने आम्ही आता त्या दाट झाडीमध्ये शिरलो. आम्ही हळूहळू पुढं सरकत होतो. तसं तसं मोठी झाडं तर अजूनच मोठी दिसायला लागली आणि छोट्या झुडपांची दाटी तर एवढी वाढली की आम्हाला आता ती पाऊलवाटसुद्धा स्पष्ट दिसत नव्हती. आणि मला आज पहिल्यांदाच थोडीशी भीती वाटायला लागली. तसं मी नचिकेतला म्हणालो, नचिकेत, तुला खात्री आहे ना आपण या रस्त्याने बरोबर जाईल? कारण रस्ता खूपच छोटा आहे, आजूबाजूला खूपच दाट झाडी आहे, बघ नाहीतर एखादा वाघ वगैरे इथे यायचा. तसं नचिकेत म्हणाला, नाही रे, माझे मित्र इथं बऱ्याच वेळा येऊन गेले, इथं आपल्याला कुठल्याच जंगली प्राण्याचा धोका नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. फक्त आपल्याला काळजी एवढी घ्यायची की आपल्याला इथं रस्ता चुकायचा नाही. मग मी नचिकेतकडे बघत त्याला एक प्रश्न विचारला, अरे तुझे मित्र दिवसा जाऊन आलेत, आपण रात्री चाललो आहे. दिवसा माणूस डोंगराकडं किंवा दरीकडे बघून रस्ता शोधू शकते, रात्री आपल्याला तसा कोणताच क्लू मिळणार नाही. तसं नचिकेतनं मला त्याचा मोबाईल दाखवत म्हणाला, हा आहे ना आपला मित्र, आपल्याला सगळा रस्ता हाच दाखवणार आहे. मी माझे स्टार्टिंग आणि एंडिंग पॉईंट इथं फिक्स केलेले आहेत. तसं मी गप्प झालो आणि त्याच्या पाठोपाठ चालायला लागलो. जवळजवळ एक 15-20 मिनटं आम्ही चालतच होतो. जरी आजूबाजूची झाडं खूपच दाट होत असली तरी वातावरण मात्र एकदम जबरदस्त होतं. जसं नचिकेतनं आम्हाला सांगितलं होतं तसंच मला डिस्कवरी चॅनलवर बघितलेल्या ॲमेझॉनच्या खोऱ्याची आठवण झाली. आणि आता त्या जंगलामध्ये आम्हाला रातकिड्यांचा आणि वेगवेगळ्या प्राण्यांचा विचित्रपणे ओरडलेला आवाज यायला लागला. खूपच थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता तो. आम्ही आमच्यासोबत चांगले मोठमोठे टॉर्च घेतलेले होते. बऱ्याच वेळा आमच्या पायातून साप वगैरे निघून जायचे, त्याची पण आम्हाला काळजी घ्यायला लागायची. 15-20 मिनटाचं अंतर पुढे गेल्यानंतर आम्ही एक ठिकाणी थांबलो. त्या ठिकाणी एक मोठा दगड होता. त्या दगडावर आम्ही सगळेजण बसलो. नचिकेतनं मोबाईलमध्ये बघून खात्री केली की हा दगड त्या पॉईंटवर येतो का नाही, आणि खात्री केल्यानंतर तो म्हणाला, आपण एकदम करेक्ट रूटवर आहोत. त्यानंतर आम्ही तिथं थोडंसं पाणी वगैरे पिलो आणि पुढच्या मार्गासाठी लागलो.
आता जवळजवळ 15-20 मिनटं चालत गेल्यानंतर आम्हाला एक थोडासा उंच कडा लागला. त्या ठिकाणी एक रिस्की पॉईंट होता. नचिकेत एक चांगला ट्रेकर असल्यामुळं तो थोडंसं क्लाइम्बिंग करून वरच्या टोकापर्यंत पोचला आणि त्याने एक दोर आमच्यासाठी खाली सोडला. आम्ही त्या दोरीला पकडून हळूहळू वर चढलो. त्यानंतर मात्र एक सपाट जमीन लागली आणि आत्ता दिसणारी पाऊलवाट एकदम स्पष्ट दिसायला लागली. झाडं एकदम कमी झाली होती. म्हणजे आम्ही आता आमच्या लोकेशनच्या एकदम जवळ आलो होतो आणि एक 5 मिनिटात आम्ही त्या लोकेशनवर पोचलो. खूपच जुनं पण किल्ल्यासारखं मोठं मंदिर होतं ते. बरीचशी पडझड झाली होती तरी पण ते एकदम सुंदर होतं, एकदम विस्तीर्ण. त्या मंदिरामध्ये जुन्या शेकडो वर्षापूर्वीची मोठमोठी झाडं होती. आम्ही त्या मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये शिरलो. खूपच भारी वाटत होतं तिथं. ते एकदम शांत. आम्ही बराच वेळ तिथं बसलो. थोड्याशा चिप्स आणि बिस्किटं पण आम्ही तिथं खाल्ली. एक 10-15 मिनटं आम्ही तिथंच असं गप्पा मारत बसलो. नचिकेत आता त्याचा ब्लॉग बनवण्यामध्ये व्यस्त होता. मी पहिल्यांदाच अशा ठिकाणी आल्यामुळं मी डोंगरावरून वाहणाऱ्या त्या थंड हवेचा आनंद घेत उभा होतो. खूपच भारी वाटत होतं. त्यानंतर निशांत नचिकेत आणि माझ्याकडे बघत म्हणाला, चला आता खूप उशीर झालाय, आपल्याला गेलं पाहिजे. घड्याळामध्ये बघितलं तर जवळजवळ 9:30 वाजले होते. म्हणून आम्ही तिथं जास्त वेळ न घालवता तिथून निघायचा निर्णय घेतला आणि आम्ही हळूहळू त्या मंदिरातून बाहेर पडलो. पुन्हा त्या रिस्की पॉईंटवरून आम्ही हळूच खाली उतरलो आणि पुन्हा त्या जंगलातल्या दाट झाडीच्या वाटेतून पुन्हा आमच्या गाडीकडे जायला निघालो. आता पुन्हा एकदा नचिकेत पुढं झाला आणि तो आता मोबाईलमध्ये बघत चालायला लागला. पण अचानक त्याच्या तोंडातून एक उद्गार निघाला, ओ माय गॉड. मोबाईलचं चार्जिंग संपलं आणि त्याच्या हातातला मोबाईल स्विच ऑफ झाला. तसं तो एकदम चिंताग्रस्त झाला. मी नचिकेतकडे बघत म्हणालो, अरे मग आमचा मोबाईल घे ना. तसं नचिकेत म्हणाला, पण जे स्टार्टिंग आणि एंडिंग पॉईंट मी माझ्या मोबाईलमधल्या मॅपवर ॲड केले होते ते तुमच्या मोबाईलवर मला कसे कळणार. आता मात्र आमच्या तिघांना खूपच टेन्शन आलं. काय करावं ते समजत नव्हतं. निशांत नचिकेतला ओरडायला लागला, पण आता आरडाओरड करून उपयोग नव्हता. मी त्या दोघांना पण शांत राहायला सांगितलं, कारण अशा वेळी शांतच राहायला लागतं. पुन्हा आम्ही तिघंजण आता पुढं काय करायचं याचा विचार करायला लागलो. तसा नचिकेत म्हणाला, आपण आता जसे आलो त्याच वाटेनं पाऊलवाट न सोडता खाली खाली उतरत जाऊ. नचिकेत म्हणत होता तेच योग्य होतं. आम्हाला आता शांत राहून आलेल्या पाऊलवाटेनेच परत जावं लागणार होतं. बराच वेळ आम्ही आता त्या रस्त्याने चालतच राहिलो आणि आम्ही तो मगाशी आम्हाला जो लागलेला खडक होता तो खडक येण्याची वाट बघायला लागलो. पण जवळजवळ अर्धा तास आम्ही चाललो तरी तो खडक मात्र आलाच नाही. तसं नचिकेतची चिंता वाढली. त्याच्या चेहऱ्यावरती चिंता एकदम स्पष्ट दिसायला लागली आणि तो आमच्या दोघांकडे बघत म्हणाला, अरे मगाशी आपण ज्या खडकावर पाणी पिण्यासाठी थांबलो होतो तो खडक अजून कसं काही आला नाही. त्या खडकापासून हे मंदिर 15-20 मिनिटांमध्येच येत होतं. आपण आता मंदिरातून बाहेर पडून अर्धा तास झाला. काहीतरी प्रॉब्लेम आहे, नाहीतर आपण वाट तरी चुकलेलो आहे. तसं माझे तर हातपायच गळाले. एवढ्या काळोख्या रात्री एवढ्या दाट जंगलामध्ये वाट चुकणं याचा अर्थ एकच की आपण फसलो, आणि ते पण खूप वाईट पद्धतीने. मला खूपच भीती वाटायला लागली. हातपाय लटलट कापायला लागले. निशांत पण कावराबावरा झाला. नचिकेतची अवस्था पण तशीच झाली होती. पण आता शेवटी त्याच्यामुळेच आम्ही या ठिकाणी आल्यामुळं त्याने स्वतःवर ताबा मिळवला आणि तो आता यातनं कसं बाहेर पडायचं याचा विचार करायला लागला. आणि तो आमच्याकडे बघत म्हणाला, चला आपण याच वाटेने पुढं जाऊ. पाऊलवाट आहे म्हणजे ही कुठंतरी जात असणार आहे. तसं आम्ही हळूहळू नचिकेतच्या मागं त्याच पाऊलवाटेने पुढं चालायला लागलो आणि थोडं पुढं गेल्यानंतर ती पाऊलवाटच संपली. पुढं आम्हाला काहीच दिसत नव्हतं, फक्त घनदाट झाडं. कुठल्या दिशेला जायचं, काय करायचं याचा काहीच अंदाज येत नव्हता. आता नाईलाजानं आम्ही पुन्हा त्याच वाटेने माघारी फिरलो. आम्ही कुठं चाललोय, काय करतोय हेच कळत नव्हतं. निशांतसारखा नचिकेतवर ओरडत होता. नचिकेत शांत बसून सगळं ऐकत होता. आणि असंच थोडंसं पुढं गेल्यानंतर अचानक आम्हाला काहीतरी छोटंसं चमकत असल्यासारखं दिसलं. तसं नचिकेत आमच्या दोघांकडे बघत म्हणाला, अरे ते बघा तिथं काहीतरी दिसतंय.
काहीतरी चमकतंय. आम्ही दोघांनी निरखून बघितलं तर खरंच तिथं काहीतरी चमकत होतं. आम्ही हळूहळू त्या दिशेने पुढं चालायला लागलो आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की कोणतरी हातामध्ये कंदील घेऊन फिरायला लागलेलं आहे. आणि जसं आम्ही जवळ गेलो तसं आम्हाला जाणवलं की तिथं एक म्हातारा माणूस आहे. तो हातामध्ये कंदील घेऊन इकडे तिकडे फिरत होता. आम्ही पळत पळत धापा टाकतच त्या म्हाताऱ्याजवळ गेलो. नचिकेत त्या म्हाताऱ्याला बोलायला लागला, काका आमची मदत करा, आम्ही रस्ता चुकलो. तसं त्या म्हाताऱ्यानं आमच्याकडे वळून बघितलं आणि त्याच्या दाढीनं भरलेल्या गालामध्ये हलकंसं हसू फुटलं. तो म्हणाला, कोण रे पोरांनो तुम्ही, एवढ्या रात्रीचं इथं काय करताय? तसं नचिकेतनं त्या काकांना सांगितलं की आम्ही ट्रेकिंगसाठी कसं इथं आलो आणि इथं कसं फसलो. त्यानंतर तो म्हातारा माणूस आमच्या तिघांकडं आळीपाळीनं निरखून बघायला लागला. खरं तर आम्हाला अशा अनोळखी ठिकाणी कुणीतरी भेटल्याचा आनंद पण झाला होता, पण त्या म्हाताऱ्याची नजर बघून आम्हाला त्याची थोडीशी भीती वाटायला लागली होती. कारण त्याचे डोळे खूपच वेगळे होते. त्याच्या अंगावर फाटके कपडे, डोक्याला टापर गुंडाळलेली होती, एका हातामध्ये काठी होती आणि दुसऱ्या हातामध्ये कंदील होता. आणि बराच वेळ आमच्या तिघांना निरखून बघितल्यानंतर तो म्हणाला, चला मी तुम्हाला या जंगलाच्या बाहेर काढतो. तसं आमच्या जीवात जीव आला. आम्ही त्या म्हाताऱ्यासोबत आता त्याच्या पाठोपाठ चालायला लागलो आणि तो आता आम्हाला एका पाऊलवाटेने कुठंतरी घेऊन चालला. तेवढ्यात नचिकेतने चालता चालताच त्या म्हाताऱ्याला विचारलं, काका तुम्ही एवढ्या रात्री इथं काय करता? तसं तो म्हणाला, अरे पोरा मी एक वाटाडे आहे, म्हणजे तुम्ही ज्याला गाईड म्हणता ना तो आहे मी. दिवसभर जी लोक फिरायला येतात त्यांना मी वाट दाखवतो. आम्हाला आता खात्री वाटायला लागली की आपण लवकरच इथून बाहेर पडू. त्यानंतर आमच्या चौघांच्या तोंडातून एक चकार शब्द बाहेर पडला नाही. बरंचसं पुढं गेल्यानंतर तो म्हातारा आम्हाला एका गुहेजवळ घेऊन गेला. आम्हाला कळेच ना की हा म्हातारा आम्हाला गुहेजवळ का घेऊन आलाय. आम्ही प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे बघायला लागलो. त्यानंतर नचिकेत त्या म्हाताऱ्याला विचारायला लागला, अहो काका तुम्ही आम्हाला बाहेर नेणार होता, इथं कुठं आणलंय तुम्ही आम्हाला? तसं तो म्हातारा म्हणाला, अरे पोरांनो आत्ता या जंगलाच्या बाहेर पडणं शक्य नाही, तुम्हाला थोडा वेळ वाट बघावी लागेल. माझ्या कंदिलातलं रॉकेल संपत आलंय. थोडा वेळ तुम्ही या गुहेमध्ये थांबा, मी लगेच माझ्या कंदिलामध्ये रॉकेल भरून येतो. आणि तो म्हातारा आता कुठेतरी निघून गेला. थोडा वेळ आम्हाला तो कंदील दिसला आणि अचानक त्या कंदिलाचा प्रकाश दिसेनासा झाला. सगळीकडे काळोख पसरला. आम्ही आमचे टॉर्च चालू केले. आता त्या म्हाताऱ्याची वाट बघण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय शिल्लक नव्हता. बराच वेळ झालं तरी तो म्हातारा काही यायची चिन्ह दिसत नव्हती. आम्हाला नेमकं काय चाललंय तेच कळत नव्हतं. तेवढ्यात अचानक माझ्या मनात आलं की या गुहेमध्ये आपल्याला काही मदत मिळते का ते बघावं. आणि मी माझ्या मोबाईलचा टॉर्च लावून हळूच मागच्या मागं त्या गुहेच्या आतमध्ये चाललो. सुरुवातीची वाट थोडीशी छोटीच होती, म्हणजे साधारणतः एक माणूस जाईल एवढीच. मी त्या वाटेने जवळजवळ एक 7-8 फूट आत गेलो असेल तसं मला एक मोठं भगदाड दिसलं. आणि त्या भगदाडामध्ये मी माझ्या मोबाईलच्या टॉर्चमध्ये सगळं बघायचा प्रयत्न करायला लागलो. आणि समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण त्या मोठ्या भगदाडामध्ये मानवी आणि प्राण्यांचे अवशेष पडलेले होते. सगळे हाडांचे सापळे होते. काही ठिकाणी सडलेलं मांस त्या सापळ्यांना तसंच अडकलेलं होतं आणि त्याची एक उग्र दुर्गंधी तिथं पसरलेली होती. मी माझा रुमाल काढून पटकन माझ्या नाकाला लावला आणि त्या विचित्र दृश्याकडे मी बघायला लागलो. खरं तर मी एवढा घाबरलो होतो की माझ्या तोंडातून शब्दसुद्धा फुटत नव्हता. माझे पाय पुन्हा एकदा लटलट कापायला लागले. डोकं एकदम सुन्न झालं होतं. अचानकच मला थंडी वाजून आली. तरी पण त्या अवस्थेत मी माझ्या मोबाईलचा कॅमेरा ओपन केला आणि त्या सापळ्यांच्या अवशेषाचे चांगले 2-3 फोटो काढून घेतले आणि मी पुन्हा पळतच बाहेर आलो. गुहेच्या तोंडाशी निशांत आणि नचिकेत अजून पण बसलेलेच होते. मी त्या दोघांजवळ जात हळू आवाजात त्या दोघांना म्हणालो, निशांत, नचिकेत, पटकन इथून उठा, हे काहीतरी विचित्र आहे. तसं ते दोघेजण माझ्याकडे बघत म्हणाले, अरे काय विचित्र आहे, काय बोलतोयस तू, आणि तुला एवढं घाबरायला काय झाले?
मी त्या दोघांकडे बघत म्हणालो, पहिल्यांदा इथून बाहेर पडा, मी सगळं तुम्हाला सांगतो. इथून कुठेही जाऊ, पण इथं थांबलो तर आपण जिवंत राहणार नाही, हे मी तुम्हाला 100% सांगतो. तसं त्या दोघांच्या लक्षात आलं की मी काहीतरी विचित्र बघितलं आणि ते दोघे जण लगेच उठले. आम्ही पटकन आमच्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये जिकडं वाट दिसेल तिकडं चालायला लागलो. जोरजोराने पावलं टाकत आम्ही पुढं चालतच होतो. पुन्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली. डिस्कवरी चॅनलवर मी बऱ्याच वेळा बघितलं होतं की आपण जेव्हा जंगलामध्ये वाट चुकतो त्यावेळी आपण पाण्याचा शोध घेत पुढं जायचं. एकदा आपल्याला पाण्याचा स्रोत मिळाला की आपण पुन्हा नदीपर्यंत नाहीतर कुठल्या तरी मानवी वस्तीपर्यंत पोहोचू शकतो. आम्ही असंच पुढं चालत जात असताना अचानक आम्हाला पाण्याचा खळखळ आवाज आला. आम्हाला खूपच आनंद झाला. आम्ही झपाझप पावलं टाकत त्या पाण्याच्या खळखळ आवाजाच्या दिशेने पावलं पुढं टाकायला लागलो आणि थोडं पुढं गेल्यानंतर आम्हाला एक छोटासा ओढा दिसला. आम्ही आता त्या पाण्याच्या बाजूबाजूने पुढं चालायला लागलो. तसं निशांत आणि नचिकेत माझ्याकडे बघत म्हणाले, विजू तुला काय दिसलं? तू एवढा का घाबरलास? तसं मी त्या दोघांना मला गुहेमध्ये दिसलेलं सगळं दृश्य एकदम विस्तारामध्ये वर्णन करून सांगितलं. तसे ते दोघे पण खूपच घाबरले. त्या दोघांचे चेहरे भीतीने पांढरे फटक पडले. आता हळूहळू त्या ओढ्याच्या बाजूने 10-15 मिनिटाचं अंतर कापून पुढे गेल्यानंतर आम्हाला थोडासा प्रकाश दिसायला लागला. अजून पुढे गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की तिथं 4-5 घरं आहेत. आता घरं बघून आमचा जीव भांड्यात पडला. 4-5 घरं बरोबर वर्तुळाकार एकमेकांच्या आजूबाजूला होती आणि त्या सगळ्या घरांच्या बरोबर मधोमध एक मोठी शेकोटी पेटवलेली होती आणि त्या शेकोटीच्या बाजूला 2 माणसं बसलेली होती. आम्ही पळतच त्या माणसांच्या दिशेने पुढे गेलो आणि आम्हाला बघून ती माणसं पण थोडीशी चपापली आणि झटकन उठून उभी राहिली. आम्ही धापा टाकतच त्यांच्या जवळ गेलो. तसं ते आम्हाला विचारायला लागले, तुम्ही कोण? तसं आम्ही त्यांना आमच्यासोबत घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि मी आवर्जून त्यांना त्या गुहेबद्दल पण सांगितलं. आणि जसं माझ्या तोंडून गुहा हा शब्द ऐकल्यानंतर त्या दोघांचे पण चेहरे एकदम बघण्यासारखे झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीती एकदम स्पष्ट दिसत होती आणि ते आमच्या तिघांकडे बघत म्हणाले, तुम्ही त्या गुहेजवळ गेला होता का? तसं मी त्यांना सगळं सविस्तर सांगितलं की कसं आम्हाला तो म्हातारा वाटाड्या त्या गुहेजवळ घेऊन गेला आणि आम्हाला तिथं बसवून तिथून निघून गेला. तसे ते दोघेजण आमच्याकडे बघत आम्हाला सांगायला लागले, तुम्ही मरणाच्या दाढीतून परत आलाय, तुम्हाला माहीत आहे का तिथं काय आहे? तसं आम्ही तिघंजण कावरे-बावरे होत त्यांच्याकडे बघायला लागलो आणि नचिकेत त्यांना विचारायला लागला, काय आहे तिथं? तसे ते दोघेजण सांगायला लागले, तो वाटाड्या काही जिवंत नाही, बऱ्याच वर्षापूर्वी तो त्या जंगलामध्ये मेला होता. पण काही जुनी लोक सांगतात की त्या जंगलामध्येच असणाऱ्या एका पिशाच्यानं त्याचं शरीर त्या गुहेमध्ये नेलं आणि त्याच्या शरीराचा फडशा पाडला. अशी समजूत आहे की त्या पिशाच्यानं ज्या शरीराचं भक्षण केलंय त्याच्या आत्म्याला कधीच मुक्ती मिळत नाही आणि ते आत्मे त्या गुहेमध्येच अडकून पडतात. ते पिशाच्य त्या सगळ्या आत्म्यांना आपला दास बनवतं आणि त्या वाटाड्याला पण ते पिशाच्य असंच रात्रीचं सावध शोधण्यासाठी बाहेर पाठवत असतं. म्हणूनच तो बाहेर फिरत असतो. पण तुम्ही डोकं चालवलं आणि तिथून बाहेर पडला म्हणून तुमचा जीव वाचला. हे सगळं त्या दोघांच्या तोंडून ऐकताना आमच्या तिघांची शरीरं लटलट कापायला लागली होती. आम्ही हे काय ऐकतोय आणि आम्ही कुठल्या संकटातून बाहेर पडलोय याचा आम्हाला आता अंदाज आला होता. तरी पण ती लोक सांगतात त्याची खात्री करण्यासाठी निशांत आणि नचिकेत मला सारखे म्हणायला लागले, तू ते मोबाईलमधले फोटो आम्हाला दाखव. तसं मी माझा मोबाईल बाहेर काढला आणि त्यातले फोटो मी त्या तिघांना दाखवणार तेवढ्यात ते फोटो बघून मीच दचकलो. कारण मी फोटो काढताना तिथं फक्त सापळ्याचे अवशेष होते, पण आता फोटोत मात्र तिथं मला बऱ्याच मानवी आकृती आजूबाजूला बसलेल्या दिसत होत्या. तसं मी एकदम दचकलो आणि त्या 2 माणसांना ते फोटो दाखवत म्हणालो की मगाशी ही माणसं त्या गुहेमध्ये नव्हती, फक्त सापळ्याचे अवशेष होते, मग ही माणसं कुठून आली? तसा त्या दोघांमधला एक जण आमच्याकडे बघत सांगायला लागला, ती माणसं म्हणजे त्या गुहेमध्ये कैद केलेले आत्मे आहेत. ते आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये ते तुम्हाला दिसले असतील. हे सगळं खूपच विलक्षण होतं. कितीतरी वेळ आम्ही या धक्क्यातून बाहेरच पडू शकत नव्हतो, पण आम्ही कसं तरी स्वतःला सावरलं. त्या 2 माणसांनी
मोठमोठे कंदील त्यांच्या सोबत घेतले, हातात मोठमोठ्या मशाली घेतल्या आणि ते दोघेजण आता आम्हाला बाहेर सोडायला निघाले. 15-20 मिनिटातच आम्ही एका डांबरी रस्त्याला येऊन पोचलो. पुन्हा त्यांनीच आम्हाला सांगितलं की तुमच्या गाड्या इकडे उजव्या बाजूला आहेत, थोडंसं पुढं चालत गेला की तुम्ही त्या पॉईंटजवळ जाऊन पोचाल. आम्ही जवळजवळ 10-15 मिनटं पुढं चालत गेलो असेल तेवढ्यात आम्हाला आमची गाडी दिसली. आम्ही पळतच आमच्या गाडीजवळ गेलो, आमचं सगळं सामान गाडीत टाकलं आणि तिथून तडक बाहेर पडलो.